महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी कास्तकार बांधवांना एक मी आवाहन करतो की आपल्या सर्वांच्या दृष्टीने खूप चांगली संकल्पना आता आपल्या खातेनिहाय पीक पद्धतीमुळे झालेली आहे। यापूर्वी आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या सातबारावर ज्यांची नावं असतील त्यांच्या नावाने पीक पाणी लावली जायची आणि त्यामुळे अनुदान आलं की गैरसमज व्हायचे नेमकी कोणतं पीक कोणाच्या नावावर आहे। परंतु आता मात्र आपल्या नावे जे क्षेत्र सातबाराला आहे त्या खातेनिहाय आता पीक पाणी लावण्याची एक संधी आपल्या हातामध्ये आहे। आपला मोबाईल घ्यायचा, आपल्या नावावरच्या शेतात जायचं, कांदा असो, बटाटा असो, फळबाग असो, भाजीपाला असो, याचा फोटो काढायचा, अपलोड करायचा आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याचा फायदा मिळणार आहे। मग ज्यावेळेस अनुदान येतं त्यावेळी गैरसमज वाद होत नाही, अतिवृष्टी होती किंवा दुष्काळ पडतो, पीक विमा येतो, त्यावेळेस होणारे गैरसमज दूर होतात आणि आता प्रत्येकाला स्वतःच्याच खात्यावर स्वतःच्या नावावर असलेल्या क्षेत्राचं पीक पाणी लावण्याची संधी आपल्या सर्वांना आहे। मी पण आता माझ्या शेतामध्ये माझ्या नावे असलेलं 1.60 हेक्टर क्षेत्राचं सीताफळाचं पीक पाणी आता करून लगेच मेसेज आला, त्यामुळे साहजिकच उद्या दुष्काळ पडला त्यासाठी अनुदान काही आलं तर ते आता माझ्या नावे गैरसमज आणि वाद कुटुंबात होणार नाही। त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की या अतिशय चांगल्या सुवर्ण संधीचा आता आपण उपयोग करून घ्यावा, कारण आपल्याला बँक लोन करताना, पीक विमा भरताना, आपत्कालीन व्यवस्थेत आलेलं अनुदान घेताना आपल्याला वाद होणार नाही, अडचण येणार नाही। ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय चांगली संधी आहे। धन्यवाद।